तुमचं स्वागत आहे आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये. तर आता आपला सुरू होत आहे मेन हळदीचा व्लॉग. तर थोडा आराम करून झोपून उठून आता चाललो आहे मी तिकडेच. आणि इकडे पाठीमागे बघता इथे आहे श्री कृष्ण भगवानची मूर्ती, खूप छान आणि सुंदर अशी आहे. तर आपण नंतर दर्शन पण करूयाच. तर आता अक्षय आपल्याला बोलवतोय, तर जाऊया जरा, बघूया काय काम आहे. आणि हळदीचा दुसरा जो आता मेन पार्ट आहे तो चालू झालाय. तर बघूया आता अक्षयच्या इथे जाऊया नवरदेवाच्या घरी आणि भेटूया. तर सगळ्यांच्या झोपा व्यवस्थित झाल्यात, एकदम गाढ झोप लागली मस्त. तिथे गरम नाही होत आहे, चांगली जागा दिली झोपायला. तर आता अरे हा बाई इथं आहे, काय उघडतोय प्रेशन ते लावून घे. तर आता रोडने आम्ही जातोय. तर आता बघू काय काम आहे आणि भेटू अक्षयच्या घरातच. ब्लॉग तर एडिट होऊन टाकलेलं आहे ट्रॅव्हलिंगचा. शरम भाऊ आले, चला अक्षयच्या घरी भेटू. मित्रांनो काम लावले तर अक्षयने आम्ही बघा काय करतोय, एक टोप घेऊन चाललो आम्ही. आणि मानव भात व्हिडिओ काढतोय आपण. चला सर असं पकड, हा हात दे लगाने. हा हे एवढा टोप जड आहे तो बघा. मानव आमचा एकटा घेतो भाई, आणि आम्ही तो हे बाबा हे बघ भात भाई. भावाने टोपा नाही पाठवलं आम्हाला, आणि ही 2 टोपा आणायला आम्ही 3 पण आलोय. ह्याला बोलतात फ्रेंड्स बॉन्डिंग फ्रेंडशिप बॉन्डिंग आहे हॉल. चरण मला याच्यात बसून घेऊन चल ना. मानव कसं वाटतंय? चला गाणं आलं आता, गाणं वाजतंय. तयारी हळदीची इकडे, हळदीची तयारी भाई. ए बाय व्हिडिओ घे बाय. हा हळद भाई. अक्षय भाऊची हळद येणार आता. एका टाइमला सुयोग भाऊची हळद होते. हा माझ्या टायमाला लिहिलं, मी त्याच्या टायमाला तिकट झालं. आणि आपल्याकडे आता एक बॅनर आहे, ते आपण बॅनर लावणार आहे कुठेतरी जागा आता चांगली बघू लावू. हळदी भाई जोरात होणार आहे. म्युझिक सिस्टम आहे, येतोय भाई ऑन द वे लागणार. इथं कुठेतरी सेटअप लागेल आणि मस्त एन्जॉय करू, नाचू भाई. हा अक्षय व्हायची हळद येणार आता इथं. अक्षयची एका याच्यावर आहे ना हळद, फक्त अक्षयची इथे येईल ना. अक्षय वरतूनच स्टार्ट करू. अक्षयची हळद. आणि तर मस्तपैकी चाय, गावाचं वातावरण. आणि अरे होऊ दे. डीजे पण आलेला आहे, डीजे आलेला आहे अक्षयच्या लग्नात. चला आता डीजेचा सेटअप बघूया आपण लागताना छान प्रकारे. चल आपण तिकडे जाऊ दे, तर परत पाठवल कुठेतरी. कंटाळा आलाय. चल चावी घ्यायची, लॉक लावलंय त्यांनी. अरे इथून जाऊ, चावी नाही पूर्ण लॉक लावलंय बाहेरच. मग बोलू त्यांना. तर चला आता आपण डीजेची इथं बघूया कसा सेटअप लावतोय आणि कशी गाणी वाजवतोय. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली डीजे रेडी आहे आणि आता चाय पितो. फोटोशूट अक्षय भावाचा ट्रेनिंग घे. मानव लाईटिंग बघा जरा. परत त्याला फिक्स करून टाकू आपण. बस जरा
नवरदेव फोनवर बोल लागले, फोन जमा कर इकडे. मोठा हात नको ठेवू. काढू काय काय करायला बघायलाच काढत नाही. सकाळ संध्याकाळ दे चले फोटो काढ बाई. हा बघा बोलल्यानंतर याच्या मोबाईलला बघ फक्त. हा इकडे बघ. लाईटमॅन मानव जोरे कॉन्टॅक्ट करा 100 रुपये. स्विमिंग पूल फक्त त्याला पाण्यात उडी मारायला द्या. फोटोशूट चाललाय कडे. अक्षय हे लाईनी ते इकडे वाघ खाली. हे इकडनं इकडनं कंबर आहे का हे अक्षय आहे पप्पाच्या हलावं लागणार. अक्षय चिपकू दे चांगलं चिपकू दे. चेहरा बघ चेहरा उतरते ना. बाकी टोपी लावा टोपीवर. हा वर मिठाई कॅमेरा थांबा. माझ्या लग्नात त्यांनी लिहिलेलं त्याच्या लग्नात माझ्या लग्नात तोच करणार. इकडे बघा सगळ्यांनी. आता हिने ओपन केलं असं रांगेत ओपन करत जायचं. मी केल्यानंतर पटापट आणि पटापट झालं पाहिजे. फास्ट सर्कल झालं पाहिजे. हा ठीक आहे. रेडी हो मी सांगतो. करा एकेकाने ओपन. आता समजलं ना सगळ्यांना. परत एकदा ओके करा. ओपन कर. फोटो घ्यायचा आहे.
आता घे चल चल आता तो पण रेडी आहे चल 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 बटन काढ बटन काढ
मित्रांनो हळद झाले, खूप गाजवले, नाचवले, धमाल बघितलीच असेल. आणि त्या छान छोट्या मुलांनी रील मस्त एडिट केले, छान केले, पण थोडीशी आयफोनमधनं अँड्रॉइडमध्ये गेल्यामुळे थोडीशी फाटलेली आहे. तर छान असा सेकंड पार्ट झालेला आहे. आणि आता व्लॉग पण करूया, येईन ऑलमोस्ट 2 वाजून गेलेत. तर फ्रेश वगैरे होऊन जे हळदीने आम्ही माखलेलो ते आता आम्ही क्लिअर झालो आहे. थोडं अजून मानव बाकी आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.